नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे खबरो. कारवार जिल्ह्यात पहिल्या टप्प्याच्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदार पूर्णपणे सज्ज असा. किनारपट्टीच्या 5 तालुक्याचे 101 ग्रामपंचायतीत 1380 जाग्यांपैकी 1264 जाग्यार डिसेंबर 22 तारखेक मतदान जातले. 107 जाग्यार उमेदवार अविरोध निवडून येयले आसात आणि 9 जाग्यार नामपत्र भरूना. निवडणूक कर्तव्यासाठी नेमणूक केलेल्या कर्मचाऱ्यांक शहराच्या सेंट मायकल्स कॉन्व्हेंटात प्रशिक्षण दिले आणि पोलीस बंदोबस्त कडक दवरलात. जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू स्थळार भेट देऊन पाहणी केली. उपविभागीय अधिकारी विद्या चंदरगी, तहसीलदार आर.व्ही. कट्टी तसेच विविध अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. मतदान वेळार कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी 641 पोलीस कर्मचारी तैनात केलात. कोविड-19 नियमाचे पालन करण्यासाठी आरोग्य विभागान 750 कर्मचारी तैनात केलात. मड जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगला. अंकोला तालुक्याच्या बेळंबर निवासी सुरेश खारवी हेमगेली मस्तानजनई नावाची बोट तांत्रिक दोष जाऊन बुडली. भडकल तालुक्याच्या अरबी समुद्राच्या 15 नॉटिकल पैस नेत्राणी द्वीपालागी मच्छीमारी गेलताना बोट समुद्रात बुडली. या बोटीत 6 मच्छीमारी आशिल्ले. जालान दुसरी मच्छीमारी गेल्ल्या बोटीच्या मच्छीमारी लोकांनी तेमगेले रक्षण करून तेमकां संकटांतल्यान वाचयले. कोस्टल पोलीस बोट वर हाडूक प्रयत्न करू लागले म्हण माहिती येईल आसा. डिसेंबर 22 तारखेक जावच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे प्रचार सरील आसा. सगळे उमेदवार चुनावणा प्रचारात व्यस्त आशिल्ले. अंकोला तालुक्याच्या हरवाळ ग्रामपंचायत भागात काबितवाडा क्षेत्राच्या निवडणुकीत उभे राविले मंजुनाथ टाकेकर, निशा नायक आणि शिला हरवाडेकर हेमी तेमगेले अभिमानी बरोबर जोरदार प्रचार केले. तशेंच उमेदवारांतल्यान 100 कार्यकर्त्यांनी मतदाराला घराघरा वचून मत घालच्याक प्रोत्साहन केले. असा उघडूचा बघूचा फक्त असं बघूचा उघडूचा रिक्षा कंपल्सरी ते काहीतरी बदल गावातले व्यक्ती बघून मागे आम्ही आमची 3 चिन्हे असतात. एक रिक्षा, एक कंपल्सरी, एक गॅस सिलेंडर, 2 4 नंबर 3 वोट नंबर म्हणजे आमच्या पप्पाने काही सोनी कंपल्सरी हॅलो आप सांगले रिक्षा कंपल्सरी आणि सिलेंडर 3 वोट असे एक माणसा मारुके मंजाचा घेऊन पडतो मास्टर आमचा आशीर्वाद करू. आम्ही थोडंसं ना कळला काय काय रे विरोध पार्टी नाही रे तो. अबकारी विभागान गोवा सीमालागी धाडगान 87,000 रुपयाचो बेकायदेशीर गोंयचो सोरो ताब्यात घेतलो. कारवार गोवा सीमा भागात माजाळी भितर वाहन तपासणी करताना आरोपीक अटक केली आणि सोरो व्हरू लागिल्ले ट्रक अबकारी विभागान जप्त केले. हे प्रकरण कारवार अबकारी विभागात दाखल केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट पाहण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.